काही वर्षापूर्वी केवळ किनारपट्टी भागापुरता मर्यादित असलेला ड्रग्ज व्यवसाय आता गोव्यात खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलाय. याचा परिणाम म्हणजे या व्यवसायात अटक केलेल्यांमध्ये 30% पेडलर्स हे गोमंतकीय सापडले आहेत. मागच्या वर्षभरात एकूण 56 गोवेकरांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या वर्षभरात गोवा पोलिसांनी अंमली पदार्थ व्यावसायिकांवर एकूण 153 गुन्हे दाखल करताना 5 कोटींपेक्षा अधिक ड्रग्ज जप्त केले आहेत, ज्यात 184 संशयितांना अटक करण्यात आली आहे. यातले 28 विदेशी नागरिक असून 56 गोवेकर आहेत, तर 102 व्यक्ती या इतर भारतीय नागरिक आहेत. वर्षभरात पोलिसांनी सुमारे 207 किलो अंमली पदार्थ जप्त केले. त्यातील 181 किलो हा गांजा होता. त्याशिवाय 12 किलोची गांजाची रोपटी पकडली होती. चरस आणि अन्य प्रकारच्या सिंथेटिक ड्रग्जचं प्रमाण फक्त 7 किलोच्या आसपास होतं. यंदा या विभागानं 29 प्रकरणं उजेडात आणली. यामध्ये 2.13 कोटींचा माल जप्त केला गेला. त्या पाठोपाठ क्राईम ब्रांचनं केलेल्या कारवाईत 24 प्रकरणात 1.11 कोटींचा माल जप्त केला. उत्तर गोवा पोलिसांनी 77 गुन्हे नोंद केले असून त्यातील 16 प्रकरणं कळंगूट पोलिसांनी तर 13 प्रकरणं पेडणे पोलिसांनी नोंद केली आहेत. दक्षिण गोवा पोलिसांनी वर्षभरात एकूण 24 प्रकरणं उजेडात आणली आहेत. गोव्यातून ड्रग्ज व्यवसाय नष्ट व्हावा यासाठी गोवा पोलिसांचे प्रयत्न सुरूच आहेत. मात्र मागच्या वर्षी गोवा पोलिसांनी चांगली कामगिरी केली असून ड्रग्ज विरोधी कारवाई या गोष्टीला प्राधान्य यावर्षीही दिलं जाणार आहे, असं पोलीस महासंचालक जसपाल सिंग यांनी सांगितलंय. या प्रकरणी आळा बसावा यासाठी ड्रग्ज विरोधी जनजागृती सुद्धा केली जाते. पोलिसांनी राज्यातील हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसमध्ये जाऊन अशा प्रकारांवर नजर ठेवण्यास सांगितलं असून कोणी ड्रग्ज घेणारा किंवा विकणारा सापडल्यास पोलिसांना त्यांची माहिती देण्यास कळवलंय. अंमली पदार्थ विरोधी विभागानं कॅसिनो चालकांशी संपर्क साधून कॅसिनोमध्ये ड्रग्जना थारा असू नये यासाठी येणाऱ्या लोकांची प्रत्यक्षात झडती घेऊनच त्यांना आत सोडण्याच्या सूचना केल्या आहेत. पर्यटकांचा ज्या भागात जास्त वावर आहे त्या भागात ड्रग्जचे दुष्परिणाम आणि पकडण्यास होणाऱ्या शिक्षेची माहिती देणारे फलक सुद्धा लावण्यात आले आहेत. तसंच शाळा आणि महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांमध्ये ड्रग्जच्या दुष्परिणामांची माहिती देणं सुद्धा सुरू केलंय.